Hello everyone, welcome to our channel Zoom Medical Knowledge. खोकला येणं ही आपली वायुमार्ग साफ करण्याची एक प्रक्रिया आहे. जेव्हा आपल्या शरीरात कफ वगैरे जमा होतो तेव्हा आपले शरीर ते खोकल्याद्वारे बाहेर काढून टाकते. मात्र हा खोकला सलग काही दिवस टिकून राहिल्यास समस्या निर्माण होऊ शकते. रात्री झोपताना अनेक लोकांना कोरडा खोकला येण्याचा त्रास होत असतो. या कोरड्या खोकल्यामुळे तुमची झोप तर खराब होतेच, त्याशिवाय छातीतही दुखत राहते. रात्री उद्भवणाऱ्या या कोरड्या खोकल्यावरती घरगुती उपायांनी मात करता येऊ शकते आणि ते उपाय कोणते हे जाणून घेऊयात. नंबर 1, आलं आणि गूळ. कोरडा खोकला दूर करण्यासाठी गूळ आणि आलं यांचं सेवन करावं. त्यासाठी एका भांड्यात थोडासा गूळ गरम करून त्यात आलं किसून त्याचा रस मिक्स करावा. आता हे मिश्रण थोड्या थोड्या वेळाने चाखावे. नंबर 2, तुळशीची पाने. तुळशीच्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म असतात, जे सर्दी आणि फ्लूची लक्षणेही कमी करण्यास उपयुक्त ठरतात. रात्री झोपण्यापूर्वी तुळशीची काही पाने मधासोबत खावीत. यामुळे तुमचा खोकला खूप कमी होईल. नंबर 3, काळी मिरी व मीठ. एका भांड्यात कुटलेली किंवा पावडर केलेली काळी मिरी घ्या आणि त्यात थोडेसे मीठ घाला. नंतर त्यामध्ये थोडा मधही घालावा. झोपण्यापूर्वी नियमितपणे या मिश्रणाचे सेवन केल्यास रात्री कोरडा खोकला येत नाही. नंबर 4, गरम पाणी व मध. गरम पाण्यात मध मिसळून प्यायल्याने रात्री येणारा कोरडा खोकला तर दूर होतोच, पण गरम पाण्यामुळे घशाला शेक मिळून घशाच्या अनेक समस्याही दूर होऊ शकतात. तर हा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ थोडा देखील तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.